नमस्कार, मी सुजित. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. वळूया पहिल्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावरील महाड ते पोलादपूर दरम्यानचा सावित्री नदीवरील पूल वाहून गेल्यानंतर संगमनेरात देखील माळुंगी नदीवर असलेल्या पुलाला गुरुवारी सकाळीच एक मोठे भगदाड पडले. या घटनेची माहिती मिळताच अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन हा पूल वाहतुकीसाठी बंद केला. हा प्रकार वेळीच लक्षात आल्यामुळे पुढे होणारी संभाव्य हानी मात्र टळली आहे. गेल्या 2 दिवसांपासून माळुंगी नदीला आलेल्या पुरामुळे प्रशासनाचा कस लागलेला असतानाच पुलावर भगदाड पडल्याचे समोर आले. ही माहिती मिळताच तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी तातडीने घटनास्थळी येऊन पूल वाहतुकीसाठी बंद करण्याचे आदेश दिले. पुलावर कोणीही ये जा करू नये यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वळूया पुढील बातमीकडे. महाड येथील ब्रिटिशकालीन पूल कोसळून घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणे नगर राष्ट्रीय महामार्गाचा घोड नदीवर असलेला 17 कमानीचा पूल ब्रिटिश काळात बांधलेला असा हा जुना पूल आहे. शिरूर व नगरला जोडणारा हा पूल जुना झाला आहे. तसेच या महामार्गावरून रोज हजारो वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. कुठलीही दुर्घटना होऊ नये यासाठी पुलाकडे प्रशासनाने वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. यावेळी शिरूर नगर परिषदेचे माजी सभापती निलेश खाबिया यांनी या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे अशी मागणी केली आहे. आपण आता या पुणे आणि नगरला जोडणाऱ्या 17 कमानी पुलावर आहोत. हा पूल सन 1866 साली हा पूल बांधण्यात आला आणि 1867 साली हा पूल वर्दळीसाठी सुरू करण्यात आला. परंतु या पुलाची हा पूल इंग्रज सरकारने बांधला असल्याकारणाने या पुलाची जी मुदत आहे ती 150 वर्षाची दिली होती. परंतु ती मुदत आता 150 वर्ष, आता ही 2017ला हे 150 वर्ष संपत आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे या ठिकाणी की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुणे डिव्हिजनला जर विचारलं तर ते म्हणतात की हा पूल आमच्या ताब्यात नाही आहे. नगरला काय अद्याप विचारलं किंवा चौकशी केलेली नाही आहे. परंतु नगर आणि पुण्याच्या या दोघांच्या भांडणामध्ये हा पूल नेमका कोणाकडे आहे. परंतु एकंदरीत पाहिलं गेलं तर याचा महसूल दोन्ही जिल्ह्यातले जे तहसील कार्यालय या पुलाच्या ह्याच्यात येतात ते महसूल गोळा करतात. परंतु हा पूल कोणाच्या हातीत आहे काय आहे हा तो त्यांचा प्रशासकीय विषय. परंतु या पुलाला आता 150 वर्ष पूर्ण होत आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाडची जी काल घटना झाली ती घटना यापुढे घडू नये, त्याच्यामुळे या शासनाने या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिट करावं. तसेच मनविसेचे शहराध्यक्ष सुशांत कुटे यांनी हा पूल ब्रिटिशकालीन पूल जुना झाला असून या पुलाच्या डागडुजीकडे प्रशासनाने वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे असे सांगितले. नगरला आणि पुण्याला जोडला जाणारा हा जो शिरूरचा 17 कमानीचा पूल आहे हा देखील खूप जुना आहे. 100 वर्षापूर्वीचा आहे, ब्रिटिशकालीन आहे. आणि हा पूल देखील जुना असल्यानं या पुलाची देखील मुदत संपल्याची बाब आमच्या कानी आलेली आहे. याचे देखील कागदपत्र आम्ही जमा करत आहोत. मला एक प्रशासनाला सांगायचं आहे की महाडची घटना ताजी असताना शिरूरमध्ये या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये त्यासाठी प्रशासनानं याच्यावर गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. हा पूल जरी जुना असला तरी पुन्हा एकदा अशी दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आपण या पुलाच्या डागडुजीकडं आपण गांभीर्याने लक्ष द्यावं. हा आहे 17 कमानीचा पूल. 100 वर्षापूर्वीचा हा ब्रिटिशकालीन पूल असून या पुलाला काही वर्षापूर्वीसुद्धा डागडुजी करण्यात आली होती. मात्र या पुलाची सुद्धा आज कुठल्याही खात्याकडे शिरूर तालुक्यातल्या PWD खातं असू द्या, तहसील खातं असू द्या किंवा जागतिक बँकेच्या खात्याकडे असू द्या या पुलाबद्दल कोणतीच माहिती नाही. हद्दीच्या वादावरून हा पूल नगर जिल्ह्याला असं सांगण्यात येत आहे. तरी ह्या पुलासुद्धा आज जी महाडमध्ये घटना घडलेली आहे त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर या पुलाकडे सुद्धा गांभीर्याने पाहणे गरजेचं आहे. कारण या भविष्यातसुद्धा या पुलाला धोका निर्माण झाला तर याला कोण जबाबदार राहणार, कुठला अधिकारी जबाबदार राहणार. आज या ठिकाणी सुद्धा पुणानगर हा नॅशनल हायवे असून इथून हजारो गाड्या रोज जात आहे आणि या रोडवर जर उद्या काही घटना घडली याला कोण जबाबदार राहील. शासनाने याकडे सुद्धा गांभीर्याने पाहणे गरजेचं आहे. शिरूरहून आपला आवाजसाठी अभिजय आंबेकर. आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. पाहत रहा आपला आवाज, हक तुमची साथ आमची. धन्यवाद.